भाकरी भाकरीची सोय होत नाही म्हणून लाकूड फाटा गोळा करतोय. अगं मी कसला श्रीमंत, मी कसला श्रीमंत. काकाजींची मुलगी म्हटली, बाबा पैशानं या व्यवहारी जगातल्या सगळ्या गोष्टी विकत घेता येतात. पैशानं या व्यवहारी जगातल्या सगळ्या गोष्टी विकत घेता येतात. या जगातल्या मुलांचे आई बाप अशा दृष्टीनं असतील श्रीमंत, पण खरं सांगू का, ती मुलं भाग्यवान नाहीयेत. मी भाग्यवान आहे, कारण माझा बाप या जगात जास्त श्रीमंत आहे. कारण पैशानंही विकत घेता येत नाही. असे आव्याच्या आगीत अडकलेल्या मांजरांच्या पिल्लांचे प्राण माझा बापच देऊ शकतो. हे सामर्थ्य माझ्या वडिलांचंच आहे. हे पैशानं नाही विकत मिळत. ते कशाने मिळतं? एकाच गोष्टीनं, तुमचं तुमच्या पांडुरंगावर जे प्रेम आहे ना, त्या प्रेमाच्या बळावर हे शक्य होतं. राकाजीने आपल्या मुलीला जवळ घेतलं. त्या बाप लेकीचा हा संवाद वर बसलेल्या नामदेवानंही ऐकला. झाडावरून खाली उडी मारली, भगवंतालाही खाली बोलावलं आणि नामदेवानी राकाजींचे पाय धरले. राकाजी म्हणतात, अहो नामदेव महाराज, काय करता तुम्ही? प्रत्यक्ष पांडुरंग ज्याच्याशी बोलतो त्यानं माझे पाय धरावेत का? नामदेवांनी सांगावं, राकाजी, प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा माझ्याशी बोलत असेल हो, पण तुमच्या इतकी डोळस भक्ती, तुमच्या इतकं अंतर्गत असलेलं वैराग्य अजून मला नाही कळलं. अजून मला नाही कळलं. तुम्हा बाप लेकीचा संवाद मी ऐकला आणि तुम्हाला कुठेतरी खाली मान घालायला लावायला आलेला मी, आज मला माझ्या भक्तीची व्याख्या कळतीये. राकाजींची क्षमा मागावी नामदेवांनी आणि क्षमा मागणाऱ्या नामदेवांना राकाजींनी हाताने धरून वरच्यावरच उचलावं, गळा भेट घ्यावी. पांडुरंग हा सगळा सोहळा बघतायत. नामदेव महाराजांनी म्हणावं, राकाजी, आपली गळा भेट नंतर घेऊया. तुम्ही कसे खजील होता हे दाखवायला मी पांडुरंगाला घेऊन आलो होतो. पण खरं सांगू का, तुमचं वागणं बघून आज मलाच पांडुरंगाला सांगावं लागतंय, बाबा रे, तू माझ्याशी बोलतोस, तुझा शेजार मला अखंड आहे, पण तरीही तुझी खरी ओळख पटण्याकरता ज्या उत्तम संगतीची गरज आहे, ती संगती तुमच्या रूपाने मला मिळू दे. नामदेवांच्या गाथेत राकाजींची ही कथा येते. फारसा उल्लेख नाही या चरित्रातला, पण असं म्हणतात, त्यानंतर ज्ञानोबांपासून सुरू झालेल्या या संतांच्या प्रभावामुळे राकाजींचाही समावेश झाला. पांडुरंगाचं दर्शन राकाजींना, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या सगळ्यांना झालं आणि नामदेवासह वर्तमान सारे भगवंताच्या पायी रत झाले.